Hey guys. Ricky, टपकायला का नाही algo que dar permita. नदीतला होल सर आपली गाडी किती भरी राहणार तो गाडी भरी कटर झाली मासे काढून व्हिडिओ काढता इकडे का हे बरे असेल व्हिडिओ त्याबद्दल
अंगा घालून टाका माशी गावते हे पुन्हा कोणतं हल ना कोणतं हल ना टाटा हा रे पिशवी कशी माझ्या दांडेबिडी धरते मी कसं घालून अशा पोझिशन घे चापटे गेले पण ते म्हणजे वाटा वाढून घ्या मागे बघा गोळा झाला जर एक कच्चे आहे ना तसे गोळा झाले पाहिजे काय ना झालं मच्छर आणि मग आधी सांगता हो नसेल कोणतीला बाहेर पडतं ना ते बघू शकतो